मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सकाळी सकाळी। आणि आम्ही आहे आता मुंबईत आणि आपल्याबरोबर आहे संजू आणि आपण संजूच्या गाडीवरनं गावी जाणार आहे। आता आहे आपण घाटकोपरला आणि इथून आपला प्रवास संगमेश्वरपर्यंत असणार आहे आणि आपण पाली मार्गे जाणार आहे ना, पाली मार्गे जाणार आहे। तर तुम्हाला प्रवास कसा होतो नक्की दाखवतो। आणि पालीचा रोड एकदम छान आहे, तिकडचे तुम्हाला व्हिडिओ नक्की दाखवतो। संजू बॅग बांधतोय गाडीला, पावसाचं वातावरण आहे थोडं। सकाळचे वाजले 7:30 आपला प्रवास चालू झाला आहे घाटकोपरपासून संगमेश्वर। आणि आपण थांबलो आहे घाटकोपर डेपोच्या इथं। संजूचा मित्र येतोय, तो आपण असणार आहे साखरपापर्यंत। आपण जाणार आहे कळंबस्त्यात। आपण इथून जाणार आहे खालापूरला आहे ना, पुणे हायवे, आणि तिथून आपण माणगावला मुंबई गोवाला बाहेर पडू। पालीचा गणपती तुम्हाला माहितीच असेल, त्या मार्गे आपण जाणार आहे आपल्या गावी। तर आपण आता चाललो आहे इथून खालापूरवरून राईड घेऊन आपण जाणार पालीवरून जाणार निजामपूर, म्हणजे आत्ताचं रायगडवाडीवरून तिथून एक माणगावला रस्ता जातो। तो माणगाववरून मग आपण मुंबई गोवा पकडूया आणि घरी जाऊ। चलो फिर। आणि आपला प्रवास चालू झाला आहे घाटकोपरपासून। मी पोचलो आता पनवेलला आणि आता पाऊस येतोय, त्यामुळं रेनकोट घालतो आणि पुढचा प्रवास चालू करूया आपण।
त्र्यंबकेश्वर मंदिर आहे तिथे आलो आहे आणि आपण दर्शन घ्यायला जात नाही आपण चाललो आहे आता पुढे. आपला प्रवास पुढे चालू राहतोय.
फोटो काढे गाडीचे. आणि आपण पोचलोय चिपळूणला सवतसडा वॉटरफॉलच्या इथं. हा वॉटरफॉल आहे सवतसडा. आणि हायवेपासून जायला रस्ता आहे तिथपर्यंत, धबधब्यापर्यंत जायला रस्ता आहे. आता फोटो बिटो काढून झालेत आपले धबधब्याच्या इथं. आणि आपण आता मार्गस्थ होऊया आपल्या संगमेश्वरकडे. चला. आपल्या संगमेश्वरात आलोय. धामणीला आलोय. धामणीला आपण आता धामणी क्रॉस करतोय. आता आपलं रेल्वे स्टेशन येईल, संगमेश्वर रेल्वे स्टेशन.
आणि अशा तऱ्हेने आम्ही पोचलो आपल्या गावी. दुपारचे 3 वाजलेत. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा ट्रॅव्हलिंगचा.